एकीकडे करोडोंचा बंगला, गाड्या आणि श्रीमंती, तर दुसरीकडे स्वाभिमान. राधीने श्रीमंत घराचं स्थळ नाकारून एका साध्या शेतकऱ्याचा हात का धरला? या एका निर्णयाने तिचं आयुष्य कसं बदललं, जाणून घ्या पूर्ण कथेमध्ये. आणि कथा चांगली वाटल्यास नक्की कमेंट करायला विसरू नका. माळरानाच्या कुशीत वसलेले काळी माती गाव. नावाप्रमाणेच इथली माती काळी आणि इथली माणसे तितकीच कष्टाळू. याच गावात राहणारी 19 वर्षांची राधिका, जिला अख्खं गाव राधी म्हणून ओळखायचं. राधीचं वय उंबरठ्यावर असलं तरी तिच्या खांद्यावर जबाबदारीचं ओझं एखाद्या मोठ्या माणसासारखं होतं. वर्षभरापूर्वी आई सोडून गेली आणि घराचा डोलारा राधीवर येऊन पडला. वडील दत्तात्रय शेतात राबायचे, पण घरात राधीची माया होती म्हणून 2 लहान भाऊ आणि धाकटी बहीण सुखात होती. राधीचं जगणं म्हणजे एक अखंड लढा होता. पहाटे शेतात घाम गाळायचा, दुपारी घरचं रांधावाळ करायचं आणि संध्याकाळी गावातील चिमुरड्यांना शिकवायचं. तिच्या डोळ्यात एक वेगळीच धार होती. गावकरी म्हणायचे, राधी नुसती मुलगी नाही, ती पेटती मशाल आहे. वाकड्या नजरेनं बघणाऱ्याला ती जाळून खाक करेल. एके दिवशी गावातील जुन्या सरपंचांच्या घरी एक श्रीमंत जगन्नाथराव जाधव उतरले. सोबत त्यांचा मुलगा विक्रम, दिसायला रुबाबदार, शहरात शिकलेला आणि लाखोंच्या संपत्तीचा एकुलता एक वारस. साखर कारखाना, आलिशान गाड्या आणि शहरातलं मोठं प्रस्थ असा त्यांचा दबदबा. सरपंचांनी राधीचं नाव काढलं. जगन्नाथराव, मुलगी हिऱ्यासारखी आहे, घर सांभाळेल आणि शेतीलाही साथ देईल. जगन्नाथरावांना मुलगी पसंत पडली. त्यांना सून शहरातली नको, तर मातीतली हवी होती. पण विक्रमच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत होतं. त्याच्या मित्रांनी खोडसाळपणे त्याच्या कानात विष कालवलं होतं. अरे विक्रम, ती मुलगी तिरळी आहे म्हणतात आणि स्वभावाने तर अगदीच उग्र. विक्रमला पैशाचा माज होता आणि संशयाचा रोगही. त्याने ठरवलं, लग्नाआधी या पोरीची परीक्षा घ्यायची. अमावस्येनंतरच्या पहिल्या पौर्णिमेचा मुहूर्त निघाला. राधीच्या घरी आनंदाची लगबग सुरू झाली. मेहंदीचे रंग, साड्यांची खरेदी आणि जुन्या दागिन्यांची जुळवाजुळव होऊ लागली. पण राधीच्या मनात मात्र एक अस्वस्थता घर करून होती. लग्नाला 4 दिवस उरले असताना विक्रमने हट्ट धरला. मला लग्नाआधी तिला नीट बघायचंय, चौकशी करायचीय, नाहीतर मी हे लग्न मोडीन. हे शब्द जेव्हा राधीच्या कानावर पडले तेव्हा तिचा काळीज तिळतिळ तुटलं. लग्नाआधी 4 चौघात होणारी ही परीक्षा म्हणजे तिचा अपमानच होता. त्यातच आईच्या मृत्यूच्या जुन्या जखमा ताजा झाल्या. लोकांच्या मते ती आजाराने गेली होती, पण राधीला ठाऊक होतं की आईने गावातील जुन्या वादातून झालेला अपमान सहन न झाल्यामुळे जीव सोडला होता. त्या रात्री राधीला डोळा लागला नाही. अस्वस्थ मनाने ती घराबाहेर पडली. काळोख चिरत ती गावाबाहेरच्या काळ्या देवीच्या जुन्या पडक्या मंदिरात गेली. तिथे गाभाऱ्यात बसून तिचा बांध फुटला. देवी समोर पदर पसरून ती हुंदके देऊ लागली. आई, काय गुन्हा होता ग माझा? का माझी परीक्षा घेतली जातीये? हा अपमान मी कसा सहन करू? वारा सुसाट सुटला होता आणि राधीच्या डोळ्यातील पाणी आता अंगार बनू पाहत होतं. दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ. मावळतीचा सूर्य काळी मातीच्या माळरानावर रक्ताळलेली छटा सोडून जात होता. गावाबाहेरच्या मंदिराच्या ओट्यावर विक्रम आपल्या मित्रांसह बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर पैशाचा माज आणि मनात संशयाचे विष होते. मित्र खोडसाळपणे हसत होते. बघूया तर खरं विक्रमराव, तुमची होणारी बायको खरंच तिरळी आहे की काय? तेवढ्यात समोरून राधी चालत येताना दिसली. काळी साडी, विखुरलेले केस आणि रडून लाल झालेले पण निग्रही डोळे. ती कोणाकडेही न पाहता थेट विक्रम समोर येऊन उभी राहिली. तिचा तो आवेश पाहून हसणारे मित्र एका क्षणात शांत झाले. विक्रमराव, मी राधिका. तिचा आवाज मंदिराच्या घुमटात घुमला. तुम्हाला मला नीट बघायचं होतं ना? बघा आता, भरल्या डोळ्यांनी बघा. विक्रम काही बोलणार इतक्यात ती पुढे झाली. बघा माझे डोळे, दिसतात का तिरळे? आणि माझ्या आईच्या मृत्यूच्या अफवांबद्दल विचारत होता ना? ज्या आईने कष्टात आयुष्य काढलं, तिच्या मृत्यूचं भांडवल करताना तुम्हाला लाज वाटली नाही? तुम्ही श्रीमंत असाल, तुमच्याकडे गाड्या बंगले असतील, पण तुमचं मन मात्र खूप गरीब आहे. विक्रम थोडा उशाळला, पण आपला अहंकार सावरत म्हणाला, मी श्रीमंत घराण्यातला वारस आहे. मला खात्री करण्याचा अधिकार आहे. अधिकार? राधीने त्याला मध्येच तोडलं. पैसा तुम्हाला मालक बनवू शकतो, पण माणूस नाही. जो माणूस स्वतःच्या होणाऱ्या पत्नीवर विश्वास ठेवण्याऐवजी मित्रांच्या फालतू बोलण्यावर नाचतो, तो माझा जोडीदार कधीच होऊ शकत नाही. ही राधी तुमच्या पैशाच्या तुकड्यावर जगणारी मुलगी नाही. मला हे नातं मान्य नाही. राधी तिथून वळली आणि तरातरा घरी आली. वडिलांसमोर उभी राहून तिने आपला निर्णय सुनावला. बाबा, हे लग्न होणार नाही. मी अशा अपमानजनक घरात पाय ठेवणार नाही. दत्तात्रय हादरले. अगं काय बोलतेस? लग्नाची तयारी झालीये. पाहुणे रावळे येतील. लोक काय म्हणतील ग? लोक काय म्हणतील पेक्षा मी माझ्या नजरेत कशी राहीन हे माझ्यासाठी महत्वाचं आहे बाबा. राधीने स्वाभिमान निवडला हेच लोक म्हणतील, तिने ठामपणे सांगितले.
त्या रात्री घरात शांतता होती, पण मनात वादळ. राधीचे मामा रामचंद्र आणि मामी सुलभा तिथे आले होते. त्यांचा मुलगा अर्जुन म्हणजे अर्जू सुद्धा सोबत होता. अर्जू, जो लहानपणापासून राधीचा मूक आधार होता. साधी राहणी, शेतातलं काबाड कष्ट आणि राधीबद्दल मनात असलेला आदर हीच त्याची ओळख. तो शांतपणे कोपऱ्यात बसून राधीकडे बघत होता. त्याच्या डोळ्यात राधीबद्दल सहानुभूती नाही, तर तिच्या धैर्याबद्दल अभिमान होता. सुलभा मामींनी राधीचा हात हातात घेतला आणि हळूच विचारलं, राधी, आता पुढे काय ग? जग खूप मोठं आहे आणि ही दुनिया एकट्या जीवाला जगू देत नाही. मामींच्या प्रश्नावर राधीने शांतपणे पण ठाम नजरेने अर्जुनकडे पाहिले आणि म्हणाली, मामी, मी अर्जुनशी लग्न करणार. त्याच्याकडे बंगला नसेल, पण एक स्वच्छ मन आहे. मी त्याच्यासोबत गरिबीतही सन्मानाने राहीन. सगळेच स्तब्ध झाले. अर्जुनला आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. त्याने हळूच विचारलं, राधी, विचार करून बोलतीयस ना? माझ्याकडे तुला द्यायला सुखसोयी नाहीत. राधीने त्याच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाली, मला सुखसोयी नकोयत, तुझी साथ हवी आहे. तू तयार आहेस का? अर्जुनने फक्त मान डोलावली, पण त्याच्या त्या होकारात जगातील सर्व आश्वासने होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जाधव कुटुंब रागाने लाल होऊन दारात उभे राहिले. लग्न रद्द कसं काय होऊ शकतं? जगन्नाथराव गरजले. राधी घराबाहेर आली. तिचा चेहरा शांत पण बाणा करारी होता. कारण तुमचा मुलगा मला सांभाळण्या इतपत मनाने मोठा नाही. मी अर्जुनशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. विक्रम उपहासाने हसला. अर्जुन, तो फाटका शेतकरी. राधी, तुझ्या या स्वाभिमानाने तुला कायमच गरिबीत ढकललंय. राधीने सडेतोड उत्तर दिलं, विक्रमराव, गरिबीत ढकललं नाही, तर स्वतःच्या नजरेत उंचावून सन्मानाच्या आयुष्यात पाऊल ठेवलंय. पैशाने घर विकत घेता येतं, सुख नाही. गावात गुजबूज झाली, विरोधही झाला, पण राधीच्या निर्णयापुढे कोणाचे काही चालले नाही. त्याच दिवशी संध्याकाळी काळभैरवाच्या मंदिरात साधेपणाने लग्न सोहळा पार पडला. राधीने नेसलेली साधी हिरवी साडी आणि अर्जुनचा पांढरा शुभ्र सदरा. कोणतेही दागिने नव्हते, पण दोघांच्याही चेहऱ्यावर एक अलौकिक तेज होते. सप्तपदीच्या वेळी राधीच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. हे अश्रू पराभवाचे नव्हते, तर विजयाचे होते. लग्नानंतर गृहप्रवेश झाला. अर्जुनच्या छोट्याशा घरात राधीने गृहलक्ष्मी म्हणून पाऊल टाकले. रात्री जेवणानंतर खेळाची रंगत वाढली. राधीचा चुलत भाऊ किरण, जो स्वभावाने अतिशय खोडकर होता, त्याने तर कहरच केला. त्याने चक्क लाल साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन नवरीचे रूप घेतले आणि अर्जुन समोर येऊन उभा राहिला. नवरा बाप्पू, ओळखा पाहू मला, असे म्हणत त्याने जो नाच केला की सगळं घर हसून हसून बेजार झालं. राधीला पहिल्यांदाच जाणवलं की खरं सुख हे 28 खोल्यांच्या बंगल्यात नाही, तर या 4 भिंतींतल्या प्रेमात आहे. वर्षे सरली. राधी आणि अर्जुनने मिळून रानात घाम गाळला, शेतीत नवनवीन प्रयोग केले. राधीने गावात एक छोटी शाळा सुरू केली, जिथे ती गरीब मुलांना मोफत शिक्षण देऊ लागली. काळी माती गाव आता राधीच्या कर्तृत्वामुळे ओळखले जाऊ लागले. दुसरीकडे विक्रमचे लग्न एका श्रीमंत मुलीशी झाले खरे, पण त्यांच्यात कधीच प्रेम नव्हते. पैशावरून दररोज होणारी भांडणे पाहून त्याला राधीची आठवण यायची. तिचा तो बाणा, तिचा स्वाभिमान आणि तिची ती खरी माया त्याला अस्वस्थ करायची. एके दिवशी विक्रम काळी मातीच्या शिवारातून जात असताना राधीला भेटला. त्याचे डोळे पाणावलेले होते. थरथरत्या आवाजात तो म्हणाला, राधी, मी चुकलो. त्या दिवशी अफवांवर विश्वास ठेवून मी एका हिड्यासारख्या माणसाला गमावलं. मला माफ कर. राधी मंद हसली. तिच्या डोळ्यात आता कोणताही राग नव्हता. तिने शांतपणे उत्तर दिलं, माणसाकडून चुका होतात विक्रमराव, पण लक्षात ठेवा, स्वाभिमान गहाण ठेवून मिळवलेली श्रीमंती कधीच सुख देत नाही. मी माझ्या छोट्याशा जगात आज खूप सुखी आहे. मावळतीला गेलेला सूर्य पुन्हा उगवतोच, तसंच राधीच्या आयुष्यात संघर्षाचा अंधार संपून आता स्वाभिमानाचा लख्ख प्रकाश पसरला होता. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि विक्की कथा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.